नमस्कार बालमित्रांनो, प्रायमरी एज्युकेशन बाय सूरज या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत। तर पहा, आपण या व्हिडिओमध्ये माय इंग्लिश वर्कबुक बघणार आहे, स्टँडर्ड 4 इयत्ता 34। त्यामध्ये आपण लेसन नंबर 11 बघणार आहे, 11 बिल्डिंग सेंटेन्स, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहे, चित्र पाहू। तर पहा, ऍक्टिव्हिटी दिली आहे आणि हे काही चित्र दिलेले आहे। हे चित्र बघून आपल्याला काय करायचं आहे, ऑब्झर्व द पिक्चर गिवन बिलो अँड राईट द नेम ऑफ द फ्यू थिंग्स इन द वेब डायग्राम विच यू डू एव्हरी डे। म्हणजेच काय, तर खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण करा आणि वेब आकृतीमध्ये तुम्ही दररोज करीत असलेल्या काही गोष्टींची नावे लिहा। आता दररोज करीत असलेल्या काही गोष्टींची नावे बघा। आता इथं एक मुलगा फळ्यावरचे गणित सोडवतोय, त्यानंतर एक मुलगा अभ्यास करतोय, इकडे वाचतोय, त्यानंतर मुलगी हसतीया, त्यानंतर ही पेंटिंग करत आहे। हे असे सगळे चित्रांचं ऍक्टिव्हिटी आपल्याला इकडे लिहायची आहे। तर आपण ते कसं लिहिणार पहा, सांगतो तुम्हाला। थिंग आय लाईक टू डू, म्हणजे जे मला आवडतं, थिंक मला आवडतात, ते आपण आपल्याला लिहायचे आहे। रीड आणि सिंग हे दिलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी आवडतात, प्ले म्हणजे खेळणे आवडतं, एक्सरसाइज म्हणजे व्यायाम करणे आवडतं, डान्स म्हणजे नाचणे आवडतं आणि पेंट म्हणजे चित्र रंग भरणे आवडतं। त्यानंतरची ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी नंबर 2। ऍक्टिव्हिटी नंबर 2 काय म्हणताय पहा, ऑब्झर्व द पिक्चर गिवन बिलो अँड राईट द नेम ऑफ द फ्यू थिंग्स द वेब डायग्राम विच यू डू एव्हरी डे। म्हणजे खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण करा, वेब आकृतीमध्ये तुम्ही दररोज करीत असलेल्या काही गोष्टींची नावे लिहा। आता गोष्टींची नावे आपल्याला ही इथं लिहायची आहे। बघा, आपण लिहिलेली आहे, थिंग्स आय डू एव्हरी डे, ब्रश करतो आपण, त्यानंतर बाथ म्हणजे आंघोळ करतो, त्यानंतर ब्रेकफास्ट करतो, त्यानंतर खेळतो, त्यानंतर स्टडी करतो आणि त्यानंतर काय करतो, एक्सरसाइज करतो। अशा प्रकारे हे दिलेलं आहे, तुम्ही लिहून घ्या। त्यानंतर पुढची ऍक्टिव्हिटी दिलेली आहे आपल्याला, मेक मिनिंगफुल सेंटेन्स ऑन युअर ओन बाय युझिंग द वर्ड गिवन बिलो अँड से इट लाउडली। म्हणजेच काय, तर खाली दिलेले शब्द वापरून स्वतः अर्थपूर्ण वाक्य बनवा आणि मोठ्याने म्हणा। बघा, ब्रश, आता ब्रश पासून कोणतं अर्थपूर्ण वाक्य तयार होईल, आय ब्रश एव्हरी डे, म्हणजे मी दररोज ब्रश करतो। प्रे पासून एव्हरी मॉर्निंग आय प्रे टू गॉड, म्हणजे दररोज मी देवाला प्रार्थना करतो। त्यानंतर स्टडी पासून आय फिनिश माय स्टडी ऑलवेज, म्हणजे मी नेहमी माझा अभ्यास पूर्ण करतो। हॅपी पासून टुडे इज माय बर्थडे सो आय एम व्हेरी हॅपी, म्हणजे आज माझा वाढदिवस आहे त्यामुळे आज मी खूप आनंदी आहे। ड्रिंक पासून आय लाईक कोल्ड ड्रिंक, म्हणजेच मला काय आवडतं, कोल्ड ड्रिंक आवडतं, किंवा आय लाईक ड्रिंकिंग मिल्क, म्हणजे मला दूध पिणे आवडतं। अशा प्रकारचे सुद्धा आपण इथं सेंटेन्स बनवू शकतो। त्यानंतर पहा पुढची ऍक्टिव्हिटी आहे आपल्याला, आयडेंटिफाय द ऍक्शन वर्ड्स बाय लुकिंग ऍट द पिक्चर, म्हणजे चित्र पाहून तुम्ही ऍक्शन वर्ड लिहायचे आहे। मग आता इथे बघा काय दिलाय, हा मुलगा खातो आहे म्हणून इटिंग, ई ए टी आय एन जी, इटिंग येणार इथं। त्यानंतर मुलगी काय करताय, लिहत आहे, मग रायटिंग काय येणार इथं, रायटिंग। त्यानंतर इथे काय करताय, हे बोलत आहे, त्यामुळे इथे काय येणार, स्पीकिंग, काय येणार, स्पीकिंग। तर अशा प्रकारे ही होती ऍक्टिव्हिटी नंबर 4। त्यानंतर पुढचे काही चित्र दिले आहेत, त्याच्यामध्ये बघा काय काय करतायत बघूया। ही मुलगी उड्या मारताय म्हणून जम्पिंग येणार, हा मुलगा बसलेला आहे म्हणून सिटिंग येणार, आणि ही मुलगी दोऱ्यावर उड्या मारते म्हणून स्किपिंग येणार, काय येणार, स्किपिंग। त्यानंतर ऍक्टिव्हिटी नंबर 5 आहे, चेंज वर्ड ऍट अ टाइम अँड मेक अ डिफरंट बट मिनिंगफुल सेंटेन्स, म्हणजे पुढील वाक्यामध्ये एका वेळी एकच शब्द बदलून अर्थपूर्ण वाक्य लिहा। बघा हे कसं सोडवायचं, शी सॉ अ ग्लास, शी सॉ अ बिग ग्लास, शी सॉ स्नेक इन माय गार्डन, त्यानंतर दे सॉ अ डॉग, त्यानंतर ही ड्रॉ अ पिक्चर, त्यानंतर आय फाउंड अ पेन। अशा प्रकारचे आपण वाक्य इथे बनवू शकतो। त्यानंतरचं पहा बी आहे, आय लाईक मँगो, त्यानंतर आय लाईक पासून काय, तुम्हाला काय आवडतं, आय लाईक रिडिंग बुक्स, म्हणजे मला पुस्तक वाचायला आवडतात। शी लाईक्स पेंटिंग, मला पेंटिंग करायला आवडते, तिला पेंटिंग करायला आवडते। त्यानंतर ही बाईज ऍपल्स, म्हणजे त्याला ऍपल खरेदी, तो ऍपल खरेदी करतो। ही इट्स ऑरेंज, म्हणजे तो संत्री खातो।
त्यानंतर ही ईट्स हेल्दी फूड्स, त्यानंतर तो कसा आरोग्याला चांगले असलेले अन्न जेवतो किंवा खातो, अशा प्रकारचे हे होतं बिल्डिंग सेंटेन्स। म्हणजे याच्यामध्ये काय आपण शिकलो की सेंटेन्स कसे बनवायचे हे आपण शिकलो। त्यानंतरचं प्रकरण आपण बघणार हे म्हणजे इथे आपलं पार्ट थ्री कम्प्लीट झाला आहे। त्यानंतर आपण पुढचं प्रकरण बघणार ते म्हणजे पिक्चर स्टोरी। कोणतं पिक्चर स्टोरी बघा, हे प्रकरण आपण त्यानंतर बघणार। जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आलेल्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। धन्यवाद।